हॅलो फ्रेंड्स, मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? तर आत्ता जस्ट मी आपला ब्लॉग अपलोड केलेला आहे, तर त्याला भरभरून प्रेम द्या. आणि आत्ता वाजले आहेत 10:30, तर मुलांना घ्यायला जायचा टाईम झालेला आहे. तर मी आत्ता जाते आहे मुलांना घ्यायला. तर इथं छोटीशी रांगोळी काढून झालेली आहे माझी. छान वाटते, मस्त. कशी वाटते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जेवायचा जेवायचा मग कधी? काहीच खाल्लं नाही मग आसपासनं. जेवण करून घे, चल. बारा वाजलेत आणि आत्ता भूक लागली आहे. आणि यांना म्हणते चला जेवण करूया, तर जेवायला नाही म्हणतात शाळेत. आर्यनला भूक लागली. आर्यन म्हणतोय तू नको जेवू, आम्हाला जेवू दे, आम्हाला भूक लागली, आम्ही जेवण करतो. तर जेवणामध्ये आहे मटकीची भाजी, पोळी, आणि बसलोयत आम्ही तिघंजण जेवायला. लिलेश गेलेत ऑफिसला. लिलेशला टिफिनला पण दिली मटकीची भाजी आणि पोळी, तर ते गेलेत ऑफिसला आणि आम्ही तिघंच आहोत जेवायला आज. हे लिलेशांचे कपडे आहेत. तर हे लिलेशांचं कपाट आहे आणि मी जरा आवरायला घेतले. टी शर्ट्स वगैरे व्यवस्थित हँग केलेत. आणि हे शर्ट्स आहेत. तर तुम्ही बघाल तर लिलेश त्यांच्याकडे मोस्टली व्हाईट शर्ट, व्हाईट टी शर्ट, व्हाईट शर्ट, व्हाईट शर्ट, व्हाईट शर्ट, मोस्टली व्हाईट. तर जेव्हाही बघावं तेव्हा लिलेश घेत असतात व्हाईट शर्ट. आम्ही कधी मॉलमध्ये गेलो, कपड्यांच्या सेक्शनमध्ये गेलो की सगळ्यात पहिले लिलेश टी शर्टही बघायचं म्हटलं तर व्हाईट कलरचं बघणार, आणि शर्टही बघायचं म्हटलं तर व्हाईट कलरचं बघणार. व्हाईटचा ढीग लागलाय. तर आता मी थोडंसं त्यांचं कपाटही आवरते, आणि त्यांचे शर्ट्स वगैरे प्रेस करून ठेवते. हे फ्रेंड्स, आत्ता वाजले आहेत 7:45 आणि आत्ता मी लागलेली आहे स्वयंपाक करण्यासाठी. आणि मी आज बनवणार आहे सोयाबीन बिर्याणी. सोयाबीन खिचडी म्हणू शकतो, सोयाबीन बिर्याणी म्हणू शकतो, पुलावही म्हणू शकतो. तर मी आज बनवणार आहे सोयाबीन खिचडी पुलाव. तर मी थोड्या वेळ सोयाबीन भिजत ठेवले गरम पाण्यामध्ये. इथं वटाणे घेतलेले आहेत. इथं फोडणी द्यायला सुरुवात केली. तेजपत्ते वगैरे टाकलेत, खडे मसाले पण टाकलेले आहेत, कांदा घेतलाय तळायला. इथं मी टमाटे वगैरे कापून ठेवले आहेत. तर आज जेवणात बनणार आहे सोयाबीन पुलाव बिर्याणी. तर हे बघा, इथं मी सर्व मसाले, खडे मसाले, गरम मसाले वगैरे सर्व काही घातले. त्यानंतर वटाणे घातले आणि त्यानंतर मी सोयाबीन घालून घेतलेले आहेत. आता मी यात घालणार आहे थोडंसं दही. तर हे बघा, मी थोडंसं 1 चमचाभर दही यात टाकून घेतलेलं आहे. तर इथं मी तांदूळ धुवून घेतले आणि तेही घातले. त्यानंतर मीठ घातले चवीनुसार. आता याच्यामध्ये मी थोडं कोमट पाणी घालणार. इथं मी पाणी ठेवले गरम करायला. तोपर्यंत जरा किचन आवरून घेते. त्याचा जो पसारा आहे तो जरा आवरते. तर हे बघा, इथं मी कोमट पाणी घातलेलं आहे आणि लगेच छान उकड पण आली आणि छान ऑइलही आलेलं आहे. तर आता याचं झाकण लावून घेऊया. तर आता इथं कुकरचं झाकण लावून घेतलंय. 2 शिट्ट्या झाल्या की आपली बिर्याणी रेडी. घरात क्रिकेट चालू आहे.
लिलेश आलेत आत्ताच ऑफिसवरनं आणि बसले जरा रिलॅक्स होत आहेत, जस्ट आलेत. आणि ह्यांचं चालू आहे घरामध्ये क्रिकेट खेळणं. एक क्रिकेटर आमचा मागे जाऊन लपला आहे व्हिडिओमध्ये यायचं नाही म्हणून. चला जेवायला चलो. आणि आम्ही घेतला आहे जेवायला सोयाबीन खिचडी, पापड, दुपारची चपाती आणि दुपारची भाजी. आणि बसलेत सगळेजण जेवायला. तर फ्रेंड्स आत्ता वाजले 10 आणि माझे सर्व कामं झालेले आहेत. तर हा होता माझा आजचा ब्लॉग. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. टेक केअर. बाय. गुड नाईट.